एंडोमेंट ऍक्ट 1951 चा जो आहे ज्याच्या अंतर्गत 7 राज्यांमध्ये मंदिरांच्या जमिनी सरकारने सरकारीकरण करून मंदिरं ताब्यात घेतली। दुसरा 1991 चा प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आहे आणि तिसरा 1995 चा वकफ ऍक्ट आहे। आम्ही वकफच्या जमिनी ताब्यात घ्या असं म्हणत नाहीये, या अधिवेशनाच्या माध्यमातून वकफ बोर्डच रहित करा हा मागणीचा भाग या ठिकाणी आम्ही घेतलाय। कारण ज्या वकफ बोर्डला 2009 ला 4 लाख एकर जमीन त्यांच्या ताब्यात होत्या, आज ते 8 लाख एकर जमीन ताब्यात गेली होती। आल्या कुठनं काय पाकिस्तान, बांगलादेश, इराक, इराणमधून आणल्या का आमच्या देशाच्या जमिनीत घ्या, केवळ नोटीस पाठवून बळगावले जातात त्या मंदिरांच्या असतील, सामान्य नागरिकांच्या असतील। याविषयी खूप गांभीर्याने चर्चा करण्यात आली। राष्ट्रीय स्तरावर याबरोबर एक जन आंदोलन कसं उभारता येईल याही गोष्टीची या ठिकाणी चर्चा करण्यात आली। त्याचबरोबर श्रीराम सेनेचे जे प्रमुख जे पुतालिक आहेत यांच्या संदर्भात सुद्धा गोव्यामधली बंदी उठवावी याची मागणी या ठिकाणी करण्यात आली। आणि महत्वाचा मुद्दा या ठिकाणी की धर्मांतरण बंदी कायदा किंवा गोहत्या बंदी कायदा या संदर्भात एक कायद्याची कठोर अंमलबजावणी व्हावी हा महत्वाचा मुद्दा याच्यामधला आहे, तोही या अधिवेशनामध्ये घेण्यात आला। रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांचं वाढतं प्रमाण आहे या संदर्भातला आणि विशेष करून गोव्यातल्या आपल्या पत्रकार बंधूंनी सुचवलेला मुद्दा जो होता की ऑनलाईन जुगार किंवा रमी सर्कल संदर्भातला कायदा त्या ठिकाणी आला पाहिजे। मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो की तुम्ही सुचवलेल्या मुद्द्यामुळे यावेळेस आम्ही तो गांभीर्याने मुद्दा घेऊन त्याच्यात चर्चा झाल्या, त्याच्यामध्ये ठराव पास करण्यात आला। केंद्र सरकारला याची मागणी करतोय आपण ब्रॉडकास्ट मिनिस्ट्रीकडे। त्याचबरोबर केवळ अधिवेशनाचा ठराव म्हणून त्याच्याकडे आपण पाहत नाहीये, तर वर्षभर या संदर्भात काहीतरी तुम्हाला एक कृती झालेली दिसेल।